जीवन विद्या असं सांगते सावध तो सुखी. म्हणून इथे तुम्ही सावध राहिलं पाहिजे की कॉन्शियस माइंडमध्ये सगळे जे विचार येतील ते सगळे हार्मोनियस असले पाहिजेत, ते सगळे कन्स्ट्रक्टिव्ह असले पाहिजेत, ते सर्व पीसफुल असले पाहिजेत, ते सर्व उत्तम असले पाहिजेत. आणि असं ज्यावेळेला होतं त्यावेळेला त्याचा परिणाम सबकॉन्शियस माइंडवर होतो, त्याचा परिणाम सबकॉन्शियस माइंड होतो आणि सबकॉन्शियस माइंड रिॲक्ट्स अकॉर्डिंगली. म्हणून डॉक्टर मर्फिनचं एक सुंदर वाक्य आहे, वेन द थॉट्स डिपॉझिटेड इन द सबकॉन्शियस माइंड आर हार्मोनियस कन्स्ट्रक्टिव्ह अँड पीसफुल द मॅजिक वर्किंग पॉवर ऑफ द सबकॉन्शियस माइंड विल रिस्पॉन्ड अँड ब्रिंग अबाउट हार्मोनियस कंडिशन्स ॲग्रिएबल सराउंडिंग्स अँड द बेस्ट ऑफ एव्हरीथिंग. किती सुंदर सांगितलं आहे की तुम्ही जे विचार करता ते थॉट्स ज्याला आपण म्हणतो ते तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये डिपॉझिट केलं पाहिजे. हा डिपॉझिट शब्द कसा सुंदर आहे की आपण जसे बँकेत पैसे डिपॉझिट करतो आणि तेच आपल्याला उपयोगी पडतात, तसं आपण आपले विचार त्या अंतर्मनामध्ये सबकॉन्शियस माइंडमध्ये जर डिपॉझिट केले तर तेच रिॲक्शन्स रूपाने तुमच्याकडे परत येतात. ऑल युअर एक्सपिरियन्सेस कंडिशन्स इव्हेंट्स अँड ॲक्ट्स आर द रिॲक्शन्स ऑफ युअर सबकॉन्शियस माइंड टू युअर थॉट्स. काय सुंदर बघा की तुमचं जीवन ए टू झेड तुमचं जे जीवन आहे इट इज नथिंग बट रिॲक्शन टू युअर थॉट्स. तुमच्या ठिकाणी जे तुम्ही जे ते पेरलेलं असतं ना विचार पेरलेले असतात तेच पुन्हा रिॲक्शन होऊन तुमच्याकडे परत येतात आणि जीवनात साकार होतात. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की आपण जे करायला पाहिजे ते करत नाही आणि ज्या गोष्टी फालतू गोष्टी ज्या आहेत कुठला तरी बुवा बाबा भगत फकीर सोकाळ महाराज स्वामी हे सगळी मंडळी जे काही सांगतात ते आपले करण्याकडे आपली जी प्रवृत्ती असते कारण आपण परंपरेने हे सगळं करत आलेलो आहोत पण ह्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे हे आपण समजूनच घेत नाही. दैनंदिन जीवनामध्ये आम्ही विमान वापरतो, आपण टेलिफोन वापरतो, आपण मोबाईल वापरतो, आपण लिफ्ट वापरतो, सगळ्या प्रकारच्या सुविधा ज्या सायन्सने आपल्याला दिलेल्या आहेत त्या वापरतो. पण सायन्सने जे काही आपल्याला आणखीन काही सांगितलेलं आहे म्हणजे निसर्ग नियमांना शोधून काढणं हे सायन्सचं काम आहे. ते निसर्ग नियम आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचे आहेत ह्याचं कधी आपण लक्षच देत नाही. वास्तविक जीवनविद्येचं जे शास्त्र आहे त्याच्यामध्ये निसर्ग नियमांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, अत्यंत महत्त्वाचं. किंबहुना आमचा सगळा जो बेस आहे तो निसर्ग नियम आहे. आता निसर्ग नियम किती आहेत की ज्यावर आमचं सगळं शास्त्र आम्ही उभं केलेलं आहे कितीतरी आहे. लॉ ऑफ ॲक्शन अँड रिॲक्शन, लॉ ऑफ ॲज यू थिंक सो यू बिकम, लॉ ऑफ कॉज अँड इफेक्ट, लॉ ऑफ रिप्लेसमेंट, लॉ ऑफ लाईफ, लॉ ऑफ ॲडजस्टमेंट, लॉ ऑफ ग्रॅव्हिटी, लॉ ऑफ कॉन्शियस माइंड, लॉ ऑफ सबकॉन्शियस माइंड, लॉ ऑफ इंटरॅक्शन, कितीतरी नियम असे आहेत. आणि हे सगळे जे नियम आहेत त्याचा आपल्या जीवनाशी संबंध आहे आणि हे संबंध लक्षात घेऊनच ही जीवनविद्या निर्माण झालेली आहे. म्हणून जीवनविद्या इज अ सायन्स ऑफ लाईफ अँड आर्ट ऑफ हार्मोनियस लिव्हिंग हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ह्याच्यामध्ये कुठेही अंधश्रद्धा तुम्हाला येणार नाही. इथे हा सूर्य आणि हा जयद्रथ, इथे हा सूर्य आणि हा जयद्रथ इतकं परफेक्ट ही सगळी जीवनविद्या आहे आणि त्याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. ते चटकन समजण्यासारखं नाही कारण का आपण आतापर्यंत बरंच ऐकलेलं आहे, आपण आतापर्यंत बरंच वाचलेलं आहे, बरंच कोणी तरी आपल्याला सांगितलेलं आहे आणि हे सांगितलेलं ऐकलेलं जे आहे ते आपण आपल्या मनामध्ये जेव्हा ठेवतो तेव्हा हे नवीन काहीतरी आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपल्याला एक प्रकारे चक्कर आल्यासारखे वाटते. अरे भाऊ हे काय सांगतात, मग वामनराव नास्तिक आहेत की काय? वामनराव नास्तिक नाही, देवाशी संबंध आहे. परमेश्वर याच्यावर मी 7 दिवस प्रवचन करीन. परमेश्वर विषय हा वेगळा आहे, परमेश्वराकडूनच हे सगळं आलेलं आहे. लक्षात ठेवा, परमेश्वर ईश्वर, बघा ईश्वरच सर्व भूतानाम, म्हणजे आपल्या ठिकाणी हृदयामध्ये ईश्वर आहे म्हटलं आहे. परमेश्वर ईश्वर, हाच ईश्वर जीवत्वाला आला,
तोच कॉन्शियस माइंड सबकॉन्शियस माइंड झाला, तोच अंतरेंद्रिय झाला, तोच ज्ञानेंद्रिय झाला, तेच कर्मेंद्रिय झालं, आणि अशा तऱ्हेने ते येत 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 अशा तऱ्हेचा तो प्रवाह आहे. ह्याचंसुद्धा वर्णन डॉक्टर मर्फीने केलेलं आहे. गॉड इज लाईफ अँड लाईफ प्रिन्सिपल इज फ्लोईंग थ्रू यू धिस मोमेंट. गॉड लव्ह टू एक्सप्रेस हिमसेल्फ थ्रू यू ॲज हार्मनी पीस जॉय अँड ॲबंडन्स. धिस इज कॉल्ड द विल ऑफ गॉड ऑर द टेंडन्सी ऑफ लाईफ. हा जो विषय आहे परमेश्वराचा, हा विषय हा सुद्धा जरा वेगळा विषय आहे, पण तो फार महत्त्वाचा आहे. तो आम्ही सांगतो, मला काय सांगायचं की मी नास्तिक नाही, मी पूर्ण आस्तिक आहे, पण माझ्या ठिकाणी कुठली अंधश्रद्धा नाही हे आपल्याला सांगायचं. तर हे मी काय सांगतो आहे की आपल्या ठिकाणी असणारं हे जे मन आहे, मी कालच सांगितलं की मन हे एक टोक आहे आणि त्याचं दुसरं टोक म्हणजे परमेश्वर आहे. मन हे एक टोक आहे, दुसरं परमेश्वर. म्हणून मी सांगितलं आधी मन घे हाती तोची गणराजा गणपती. हातामध्ये तुमच्या मन आलं आणि तुम्ही मूठ उघडली की तोच गणपती असतो. मग हे काय आहे, हे संतांनी वेगळ्या भाषेत सांगितलं आहे. हे मी आता जे सांगितलं ना ते संतांनी वेगळ्या भाषेत सांगितलं आहे, ते सर्वसामान्य लोकांना कळायला कठीण जातं. पण तो विषय मी आता घेत नाही, कारण पुन्हा ते कठीण असल्यामुळे तुमच्या डोक्याला मुंग्या येतील, म्हणून तो मी आता विषय घेत नाही. साधा विषय घेतो आहे तो म्हणजे असा की आपलं हे जे बहिर्मन जे आहे हे मोस्ट पॉवरफुल आहे. अंतर्मन जे आहे ते रिस्पॉन्सिव्ह आहे. तुमचं बहिर्मन त्या अंतर्मनाला जे काही देत राहील, पेरत राहील, ते अंतर्मन तुम्हाला परत देत राहील, इतकं हे साधं शास्त्र आहे. आपल्याला माहिती आहे आपण जमिनीमध्ये जे पेरतो ते उगवतं. आंब्याची कोय पेरली तर काही सीताफळ येणार नाही, कडुलिंब येणार नाही. आंब्याची कोय पेरली तर आंबेच येणार. तसं तुम्ही जे पेराल तेच उगवणार, दुसरं काही उगवणारच नाही. तसं बहिर्मन हा शेतकरी, अंतर्मन हे शेत आणि आपले विचार ह्या बिया. आपण म्हणजे बहिर्मनाने ते विचार म्हणजे चांगले किंवा वाईट अंतर्मनामध्ये आपण पेरत असतो सतत. सतत हे अंडरलाईन करायचं. तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय करता, विचारच करता. विचार केल्याशिवाय विचार हेच तुमचं जीवन झालेलं आहे. आणि म्हणून ह्या जे विचार चाललेले असतात हे विचार झिरपत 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 अंतर्मनात जातात. जसं आपण पाणी जमिनीवर टाकलं की ते झिरपत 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 खाली जातं, तसं आपले विचार आपल्या मना बहिर्मनातून अंतर्मनामध्ये झिरपतात. त्याच्यामध्ये कुठले जास्त झिरपतात त्याचंही वर्णन डॉक्टर मर्फीने एके ठिकाणी फार सुंदर केलं आहे. ते असं म्हणतात, हॅबिच्युअल थिंकिंग ऑफ युअर कॉन्शियस माइंड एस्टॅब्लिशिस डीप ग्रूव्ज इन युअर सबकॉन्शियस माइंड. बिझी युअर माइंड विथ कॉन्सेप्ट्स ऑफ हेल्थ हार्मनी पीस अँड गुडविल अँड वंडर्स विल हॅपन इन युअर लाईफ. युअर सबकॉन्शियस पॉवर मल्टीप्लाईज अँड मॅग्निफाईज व्हॉट एवर यू डिपॉझिट इन इट. इतकं हे सुंदर असं हे शास्त्र आहे. आणि हे शास्त्र आपण जर नीट समजावून घेतलं तर आपल्या जीवनातले प्रश्नही सुटतात आणि आपण सगळे आनंदी होतो. पण हे समजावून घेतलं पाहिजे. हे काय सांगतात वामनरावबाई आणि आतापर्यंत आम्हाला आमच्या वाडवडने सांगितलं ते काय खोटं का, असं बोलू नका. मी पुष्कळ लोकांना सांगतो की तुमचे वाडवडील पूर्वी खटाऱ्यातून जात होते, आता तुम्ही कशातून जाता, मोटारीतून जाता. मग तुम्ही असं काय म्हणता की आमचे वाडवडील खटाऱ्यातून जात होते, मग आम्हीसुद्धा त्यांना पूज्य मानतो म्हणून आम्ही खटाऱ्यातून जाऊ, असं म्हणता काय? असं म्हणत नाही. मग विमानात, आता विमान कसलं, विमानात, मोटारीत, कळलं की नाही, ट्रेनमध्ये, ट्रेनमध्ये सुद्धा कसं अगदी फर्स्ट क्लास का जातो आपण. मला सांगायचा मुद्दा असा की हे सगळं जे आहे की पूर्वी जे काही सांगितलेलं गेलं ते पूर्वीच्या काळची परिस्थिती, पूर्वीचं काळ, पूर्वीच्या काळी असणारे निसर्गाचे नियम जे ज्ञात नव्हते ते नंतर नंतर ज्ञात होत गेले. आणि निसर्गाचे नियम जसजसे ज्ञात होत जातं तसतशी माणसाची प्रगती होत राहते.
म्हणून सायन्सचं जे काम आहे ते एकच असतं की निसर्गाचे नियम शोधून काढणे आणि ते मानवी जीवनाला त्याचं ॲप्लिकेशन करून मानवी जीवन सुखी करणं हा खरं सायन्सचा उद्देश आहे. पण गंमत अशी होते की सायन्स हे कोणाच्या हातात जा गेलं, चांगल्या माणसाच्या हातात गेलं तर सायन्सने आपल्याला सगळ्या प्रकारच्या सुविधा मिळतील आणि वाईट लोकांच्या हातात ॲटमबॉम्बसारख्या गोष्टी निर्माण होतील. आज बघा दहशतवाद ज्याला आपण म्हणतो, हा दहशतवाद म्हणजे काय, अनिष्ट लोकांच्या हातामध्ये अनिष्ट गोष्टी गेल्या, त्याचा परिणाम असा झाला की आज दहशतवाद नावाची गोष्ट निर्माण झाली. एक युद्ध झालं ॲटमबॉम्बचं तर सगळेच लोक भरून जातील अशी परिस्थिती आहे. हे सायन्सचंच काम आहे. म्हणून सायन्स कोणाच्या हातात आहे हा महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणून चांगल्या लोकांच्या हातात जर सायन्स असेल तर ते जगाला सुखी करण्याचं सामर्थ्य विज्ञानामध्ये आहे, जगाचं नंदनवन करण्याचं सामर्थ्य विज्ञानात आहे. पण त्याला आत्मज्ञानाची ब्रह्मज्ञानाची जोड मिळाली तर ते लवकर होईल. आणि म्हणून जीवनविद्या असं सांगते की परमार्थ आणि संसार या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पण या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत याचा अर्थ ते वॉटरटाईट कंपार्टमेंटसारखे सेपरेट आहेत असं मात्र नाही, तर ते एकमेकांची एकमेकांना जोडलेले आहेत. संसारच जीवनविद्या असं सांगते की संसारच तुम्ही असा युक्तीने करा की परमार्थाच्या मुकामाला तुम्ही आपोआप जाऊन पोचाल, आपोआप जाऊन पोचाल. तुम्ही जर योग्य दिशेने चालत राहिलात, योग्य हा शब्द अंडरलाईन, तुम्ही जर योग्य दिशेने चालत राहिलात तर मुक्कामाला सहज पोचता, चालता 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 मुक्कामाला पोचता. तसा संसार असा युक्तीने केला पाहिजे की तुम्ही आपोआप परमार्थाच्या मुक्कामाला जाऊन पोचाल. त्याच्यासाठी परमार्थासाठी काहीतरी वेगळं करावं लागतं हेच जीवनविद्येला मान्य नाही. जीवनविद्या सांगते संसारातूनच परमार्थ गाठता आला पाहिजे आणि तो संसार युक्तीने काढता आला पाहिजे. आणि म्हणून जीवनविद्येच्या या शास्त्रामध्ये बहिर्मन आणि अंतर्मन ही दोन्ही महत्त्वाची आहेत. आता अंतर्मनाचं काय शास्त्र आहे की अंतर्मनामध्ये आपले जे विचार जातात ते विचार हळूहळूहळू मूळ धरतात, हळूहळू ते एकदम धरत नाहीत, हळूहळू मूळ धरतात, मग नंतर त्या ठिकाणी ते मुरतात, मग तिथून ते स्फुरतात आणि जीवनामध्ये साकार होतात असं आहे. म्हणून एके ठिकाणी डॉक्टर मर्फी असं म्हणतात माइंड मूव्ज फ्रॉम थॉट टू थिंक, माइंड मूव्ज फ्रॉम थॉट टू थिंक म्हणजे आपलं हे जे मन आहे ते विचार विचार करत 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 ते साकार होतं, म्हणजे विचार सरकत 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 ते साकार होतं म्हणजे आकाराला येतं. माइंड मूव्ज फ्रॉम थॉट टू थिंक. आता तुम्ही असं म्हणाल बा विचारामध्ये एवढं सामर्थ्य आलं कुठून, तर त्याचं कारण असं की विचारामध्ये पंचमहाभूत आणि चैतन्य शक्ती आहे. विचारामध्ये पंचमहाभूत आणि चैतन्य शक्ती आहे म्हणून हे विचारामध्ये सामर्थ्य आहे. म्हणून आपण बोलतानाच म्हणतो विचार शक्ती असं आपण म्हणतो, विचारी शक्ती आहे आणि ह्या विचारामध्ये पंचमहाभूत वास करतात. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर विचार स्फुरण्यासाठी जो अवकाश लागतो तो अवकाश म्हणजे आकाश, आकाश हे तत्व. विचार स्फुरतो त्याच्यात गती येते, ती गती म्हणजे वायुतत्व. विचारामध्ये जे सामर्थ्य आहे ते आहे विचारांचं तेजतत्व. विचार जेव्हा प्रवाहित होतो तेव्हा त्याला जलतत्व असतं आणि ते जेव्हा साकार होतं तेव्हा ते पृथ्वीतत्व असतं. आणि चैतन्याचा आविष्कार म्हणजे विचार, म्हणून विचारामध्ये चैतन्यशक्ती आहे. आणि अशा तऱ्हेने पंचमहाभूत आणि चैतन्यशक्ती विचारामध्ये वास करतात म्हणून विचारामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे. ॲज यू थिंक सो यू बिकम, तुम्ही जसे विचार कराल त्याप्रमाणे तुमच्या जीवनाला आकार मिळेल. पण आज आपली परिस्थिती काय आहे, आपण सहज नेगेटिव्ह थिंकिंग करतो, सहज सहज कोणालाही इथे बसल्यापैकी जर अपवाद सोडला तर बहुतेक सगळी मंडळी काळजी करतात, चिंता करतात, दुःख करतात, एकमेकांचा मत्सर करतात, द्वेष करतात, निंदा करतात, चेष्टा करतात, कुचेष्टा करतात सहज. हे आपण
की किती सहज आहे की आपण एक करतो आहे हे सुद्धा आपलं ठाऊक नाही, इतकं ते सहज झालेलं आहे. सहज म्हणजे आता बघा, आपण श्वासोच्छ्वास करतो, आपल्याला माहिती तरी आहे का श्वासोच्छ्वास चाललं आहे, नाही, कारण तो सहज चाललेला आहे. तसं आपण ह्या गोष्टी इतक्या सहज करतो की त्या आपण करतोही आपल्याला ठाऊक नाही. पण तुम्ही जरी त्या सहज केल्या आणि तुम्हाला जरी ते ठाऊक नसलं, तरी त्याचे परिणाम जे व्हायचे ते होतात, म्हणजे अनिष्ट परिणाम ते होतात, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून एके ठिकाणी मर्फी म्हणतात की ज्याला आपण देव असं म्हणतो, ईश्वर, त्याला कुठल्याही तऱ्हेने तुम्ही शिव्या देऊ नका. गॉड हॅज नथिंग टू डू विथ अनहॅपी ऑर केऑटिक कंडिशन्स इन द वर्ल्ड. दीज कंडिशन्स आर ब्रॉट अबाउट बाय मॅन्स नेगेटिव्ह अँड डिस्ट्रक्टिव्ह थिंकिंग. इट इज देअर फॉर सिली टू ब्लेम गॉड फॉर युअर ट्रबल्स अँड सफरिंग्स. असं म्हटलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही अनिष्ट घडतं त्याचं एकच कारण म्हणजे अनिष्ट विचार. आणि म्हणून अनिष्ट विचार करण्याची जी सवय माणसाला जडलेली आहे, ती सवय बदलायची आणि त्याच्या जागी चांगल्या विचारांची सवय जडवून घ्यायची. ते आपोआप घडतं, अनिष्ट विचारांची सवय आपोआप, तर चांगल्या विचारांची सवय प्रयत्नपूर्वक घडून आणावी लागते. आणि त्याच्यामध्ये काय कठीण अशातली गोष्ट नाही, पण ते सोपी जर आपल्याला व्हायला पाहिजे असेल ना, तर त्याला उत्तम उपाय म्हणजे संगती. त्याला उत्तम उपाय म्हणजे संगती. माणूस हा आहे ना, हा माणूस कसा आहे, हा सोशल ॲनिमल आहे. तो जसा चार लोकांमध्ये आल्याशिवाय त्याचं जीवनच नाही, आणि म्हणून त्याला संगती आपोआप मिळते. आणि ही जी संगती मिळते त्याप्रमाणे त्याच्या जीवनाला गती मिळते. म्हणून दारू पिणाऱ्या लोकांच्या संगतीत गेला की तो दारू पितो, जुगार खेळणाऱ्याच्या संगतीत गेला की तो जुगार खेळतो, गुटखा खाणाऱ्या लोकांच्या संगतीत गेला की तो गुटखा खातो. अशा तऱ्हेने माणूस ज्या संगतीमध्ये जातो त्या संगतीप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये गती त्याला प्राप्त होत असते. म्हणून संगती फार महत्त्वाची आहे. आणि या सर्व संगतीमध्ये सर्वात महत्त्वाची संगती म्हणजे आई. तर मुलाला पहिली जी संगती मिळते ती आईची मिळते. मूल जन्मल्यानंतर त्याला पहिली जी संगती मिळते ती आईची मिळते. म्हणून आई म्हणजे स्त्री ही सर्वात महत्त्वाची आहे असं जीवनविद्या सांगते. सर्वात महत्त्वाची की स्त्री जर सुज्ञ आणि शाणी असेल तर ती घराचा स्वर्ग करेल, आणि ती मूर्ख आणि अडाणी असेल तर हा म्हणतात ती घराचा नरक करेल. इतकं स्त्रीमध्ये सामर्थ्य आहे. म्हणून स्त्री चांगली पाहिजे, सुशिक्षित पाहिजे, सुसंस्कारित पाहिजे, त्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. एक स्त्री सुधारली ना की सगळं घर सुधारलं, आणि स्त्री बिघडली सगळं बिघडलं. म्हणून स्त्रीवर फार महत्त्वाचं असं जबाबदारी आहे असं मी म्हणेन. तिचं महत्त्वाचं स्थान तर आहेच, पण जबाबदारी फार मोठी आहे. आणि म्हणून जीवनामध्ये संगती फार महत्त्वाची आहे. संगती तीन प्रकारची आहे. एक संगती म्हणजे माणसांची संगत, दुसरी संगत म्हणजे पुस्तकांची संगत, आणि तिसरी संगत म्हणजे विचारांची संगत. तिन्ही प्रकारची संगत आहे. म्हणून ही संगत आपण जर धरली ना की तुमच्या जीवनामध्ये आपोआप बदल व्हायला लागतो. कारण विचार बदलले की आपोआप नशीब बदलते. विचार एकदा बदलले ना की आपोआप नशीब बदलतं. आणि म्हणून हे जे कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड आहे ह्याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. किती अभ्यास केला पाहिजे की हे आपल्या जीवनाचं सूत्र आहे. आपल्या जीवनाची सूत्र हलवणारं जे कारण ती आकाशाच्या पलीकडली नियती नाही, किंवा कुठेतरी बसलेला देव आहे अशी आमची कल्पना आहे तो नाही, तर आपली संपूर्णपणे जीवनाला जी गती देणारी जी शक्ती आहे ती शक्ती म्हणजे बहिर्मन आणि अंतर्मन यांची युती. यांची युती, आता युती हा शब्द आपण फार वापरतो. तर बहिर्मन आणि अंतर्मन यांची युती होणं हे महत्त्वाचा भाग आहे. पण ती युती जर नको ठिकाणी झाली ना तर जीवनामध्ये दुःखच दुःख, आणि ही युती जर चांगल्या ठिकाणी झाली तर जीवनामध्ये सुखच सुख. म्हणून मी काल सांगितलं की बहिर्मन आणि अंतर्मन यांची 63 आकडा झाला पाहिजे. हे खरंच आहे,
पण 63 आकडा कुठे झाला पाहिजे? आता उदाहरण देतो, 10 माणसं कुठेतरी दरोडा घालण्यासाठी निघाली, आता 10 माणसाचं मत एक झालं, 10 माणसाचं मत एक झालं की दरोडा घालायचा, एक मत झाल्यावर ते दरोडा घालतात, यशस्वी होतात, कारण ही 10 माणसं एकत्र येतात, एक मत होतात, दरोडा घालतात, यशस्वी होतात। आणि पुढे वाटणी करायची वेळ येते तेव्हा त्यांच्यामध्ये त्यांचे विचार बिघडतात, मारामारी होतात आणि सगळेच जखमी होतात किंवा मरून जातात भांडण तंटे करून। मला सांगायचा मुद्दा काय की ही जी युती आहे 63 जो आकडा आहे तो चांगल्या ठिकाणी व्हायला पाहिजे, वाईट ठिकाणी होता कामा नये। म्हणजे वाईट गोष्टीच्या बाबतीत ही युती नको, चांगल्या बाबतीत युती पाहिजे। आणि चांगल्या बाबतीमध्ये बहिर्मन आणि अंतर्मन यांची युती होते तेव्हा जीवनामध्ये दिवाळीच दिवाळी होते। ही मुलं जी आहेत ना, परीक्षा आली की मग ते सकाळी उठण्यासाठी गजर लावतात, ते काय म्हणतात, आता आपण अभ्यास केला पाहिजे, परीक्षा जवळ आलेली आहे, आणि मग ते गजर लावतात। गजर कितीला लावतात? 5, काही लोक 4 लावतात, काही लोक 5 गजर लावतात। आता कॉन्शियस माइंडने काय ठरवलं की 5 उठायचं, बघा कॉन्शियस माइंडने काय ठरवलं, 5 उठायचं आणि बरोबर 5 गजर वाजला त्याबरोबर ठक तो गजरच बंद करून टाकला आणि हा पुन्हा झोपला, कारण त्याचं जे सबकॉन्शियस माइंड आहे ना त्याने त्या बहिर्मनाला साथ दिली नाही, कॉन्शियस मनाला साथ, इथे ते एक झाले नाहीत। आता इथे जर एक झाले ना तर तो उठला असता, तो 5 उठला असता, बहिर्मनाला अंतर्मनाने जर साथ दिली असती ना तर तो उठला असता, पण बहिर्मनाला अंतर्मनाने साथ दिली नाही, त्यामुळे तो गजर वाजला तरी तो उठला नाही, उलट अंतर्मनाने तो गजर बंदच करून टाकला। असं आपल्या जीवनामध्ये होत असतं आणि म्हणून याच्यासाठी सहजपणे ही चांगली युती कशी घडून आणायची सहजपणे, आणि आपलं जीवन सर्वांगाने सर्वार्थाने सुखी यशस्वी आनंदी समाधानी कसं करायचं हा विषय आपण उद्या बघणार आहोत। ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर,